मी शिवसेनेत आल्यापासून शिवसैनिका काय असतो, आम्ही पूर्वी 20 वर्षापूर्वी शिवसेनेमध्ये होतो, शाखा प्रमुख मी पण पहिलं काम केलेलं. पण कट्टर कार्यकर्ता कसा असावा लागतो, जो पैशाने विकला जात नाही, फक्त काम म्हणजे काम करतो, असा कार्यकर्ता म्हणजे शिवसेनेचा कार्यकर्ता. मी जे 8-10 महिन्यात अनुभवलं ते मला हेच दिसलं. इथं बाकी काय लागत नाही, फक्त निष्ठा लागते. हे जमले सगळे शिवसैनिक हे निष्ठावंत आहेत आणि त्यांना आपल्याला सर्वांना जे व्यासपीठावर बसलेत त्यांना सर्वांना या शिवसैनिकांना न्याय द्यायचा आहे, त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहायचं आहे, त्यांच्या अडीअडचणींना आपल्याला उपयोगी पडायचं आहे. आणि निश्चितपणे मी तुम्हाला सांगतो की सन्माननीय आमचे दीपकजी केसरकर साहेब असतील, निलेशजी राणे साहेब असतील, ॲडव्होकेट राजेंद्र तेलीजी असतील, स्वतः मी असेल, लोगो मॅडम असतील, रवी साहेब असतील, नीता कविटकर मॅडम असतील, आम्ही सर्वजण तुमच्या प्रत्येक सुखदुःखात आम्ही निश्चितपणे सहभागी होऊ या ठिकाणी मी नमूद करतो. आता साहेब तुम्हाला सांगू इच्छितो, जो तुम्ही निर्णय द्याल ते केसरकर निर्णय देतील तो आमच्या सर्व कार्यकर्त्यांसाठी अंतिम असेल. तुमच्या शब्दाबाहेर केसरकर साहेब मला, निलेश राणे साहेब मला, सर्व जे तेली साहेब असतील, आपले सामंत साहेब असतील, उदय सामंत, हे जे काय ठरवतील पक्ष म्हणून आपल्याला मान्य करावं लागेल. मी का बोलतो, कारण ते 1-1.5 महिन्यावर येऊन निवडणुका टेकलेल्या आहेत. कोणाच्या मनात संभ्रम नको, जे आपल्याला नेते सांगतील तेच आपल्याला केलं पाहिजे. आणि आमचे साहेब निलेश साहेब तुम्हाला सांगतो, झालं तरी व्हावा, नाही झालं तरी व्हावं, आम्ही तयारी राहू, आम्हाला काय फरक पडत नाही. त्याच्यामुळे आम्ही सक्षम आहोत. आमच्या मागे सन्माननीय दीपकजी केसरकर आहेत, सन्माननीय निलेशजी राणे साहेब आहेत, तेली साहेब आहेत, उदय सामंत आहेत, एकनाथजी शिंदे साहेब आहेत. त्याच्यामुळे आम्हाला शिवसैनिकांना कुठची तऱ्हेची कमी पडणार नाही, कुणालाही भीती बाळगण्याची कारण नाही. आपण लढवय्ये आहोत. आपल्याला येणाऱ्या काळात, येणाऱ्या 1-1.5 महिन्याच्या इलेक्शनमध्ये आपल्याला लढलं पाहिजे आणि आपल्याला लढून जिंकण्यासाठी लढायचं आहे, एवढंच तुम्हाला या ठिकाणी सांगतो. आणि राजेंद्र तेली साहेब एक जिल्हा प्रमुख म्हणून तुमचं हृदयापासून, मनापासून मी इथं तुमचं स्वागत करतो. तुमच्या भविष्याच्या वाटचालीस आमच्या मतदारसंघाकडनं तुम्हाला लाख शुभेच्छा देतो.